आणि राजनाथ सिंग येऊपर्यंत काय झोपायचे असं झालं पण टायमिंग घडले हां ते शिवसवळी त्याची धर्मपत्नी ही सदा त्यांच्यासारखी पाहिजे कोणाचे स्वागत करताना असं मुकाम करतात ते दुर्दैवानं आज आमच्या गेले मी इथलेच मागू शकतात की नाही जाऊन कुटुंबात भाऊपासून त्याचे पूर सुनावणं सगळ्या कुटुंबात आजच इथे झालं स्टार्ट खंयच्यान घेतलो दिसता असे म्हणता आपण